आणि आता एक चांगली बातमी आहे ठाण्यातून. गेल्या काही वर्षात ठाण्यातील लोकसंख्येत वाहनांच्या प्रमाणात आणि परिणामी प्रदूषणात वाढ झाली आहे आणि यावरच ठाणे महापालिकेने उपाय म्हणून शहरात वर्दळीच्या 43 ठिकाणी वायू शोषक यंत्र बसवली आहेत. यामुळे दिवसाला जवळपास 40% हवा शुद्ध करून वायू प्रदूषणात घट झाली आहे. ठाण्यातील 3 हात नाका परिसर, कॅडबरी जंक्शन, कापूर बावडी, माझीवाडा, कासर वडवली या प्रमुख चौकात वाहतुकीची कोंडी आणि प्रदूषण हे नेहमीच चित्र. त्यामुळे ठाण्यातल्या या चौकांमध्ये विषारी वायूंचं आणि धुलीकणांचं प्रमाण कमालीचं वाढलंय. या प्रमुख चौकातील परिसरात हवेची पातळी घातक असल्याचं महापालिकेच्या निष्कर्षात आढळलंय. म्हणूनच ठाणे महापालिकेनं अशा चौकांमध्ये वायू शोषक यंत्र बसवली आहेत. ही यंत्र 10 फुटांपर्यंत परिसरातील अशुद्ध हवा आणि प्रदूषणाचे कण शोषून घेतात. जवळपास 40% हवा शुद्ध करून अशा परिसरातील वायू प्रदूषण कमी होताना दिसते. अशी आणखी 200 यंत्र संपूर्ण ठाण्यात लावण्याचा मानस महापालिकेचा आहे. ह्याच्यामध्ये मुख्यत्वे धूळ जी असते तिचं नियंत्रण होणार आहे. ह्याच्यामध्ये साधारण 3 फिल्टर आहेत आणि आपल्या रस्त्यावरती जे धुळीचे कण असतात किंवा आपल्याला ॲलर्जी होते, पोलेन ग्रेन्स असतात, हेवी डस्ट असते, सिमेंटची डस्ट असते, अशा प्रकारची जी डस्ट असते ते यंत्र ही डस्ट शोषून घेते. त्याच्यात 3 वेगवेगळ्या प्रकारे फिल्टरची रचना केलेली आहे आणि त्याच्यामुळे 35-40% धूळ प्रदूषण कंट्रोल होतं आणि शुद्ध झालेली हवा बाहेर टाकण्यात येते. ठाणेकरांनी महापालिकेच्या या उपक्रमाचं स्वागत केलंय. हवा शुद्ध करणारी अशी वायू शोषक यंत्र ठाण्यात सर्वत्र बसवावीत अशी मागणी ठाणेकरांनी महापालिकेला केली आहे. नागरिक म्हणून मला याचा नक्कीच आनंद होतोय की इथून पुढे आपल्याला तब्येतीचा जो काही त्रास आहे जो ह्या प्रदूषणामुळे होतोय तो नक्कीच कमी होईल. पाहण्यात आले की बाबा त्या मशीन्स लावल्यापासून फायदा होतोय. मला असं वाटतं त्या प्रत्येक चौकाचौकात लावाव्या आणि प्रदूषणावर नियंत्रण मिळवता येतं का ते ठाणे म्युनिसिपालिटीने पाहावं. अशुद्ध हवा शोषणाऱ्या या वायू शोषक यंत्रामुळे वायू प्रदूषणात घट होत असल्याचं महापालिका अधिकाऱ्यांनी सांगितलंय. त्यामुळे इतर शहरातही प्रदूषण कमी करण्यासाठी या वायू शोषक यंत्राचा उपयोग होऊ शकतो. कपिल राऊतसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, ठाणे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.